नमस्कार. आम्ही सध्या आसा सावंतवाडी हांगासर आनी सावंतवाडीच्या भोसले नॉलेज सिटीत हांगासर आमी आसा आनी हांगासर जे इन्स्टिट्यूट आसा तेंच्या इन्स्टिट्यूटा भितर आयज एक कार्यक्रम आसा. त्या कार्यक्रमा खातीर आमी आयज हांगासर आयल्या. The name Context Era reflects a very powerful idea, quantum technology era. It symbolizes not just incremental progress, but a quantum leap in the way technology is evolving and transforming our world. Today, we stand at the threshold of this new era where innovations in computing, artificial intelligence, robotics, and sustainable systems are redefining human possibilities. Context Era is our first and humble effort to bring students closer to this rapidly advancing technological frontier. Thank you. I am very happy to witness this Context Era 2026, and I hope the participants are able to participate well as enjoy the process of being here for these 24 hours plus. I know the hackathon is going to be over the night event when all of you would be awake and would be kind of finding your solutions, right? We also have this robotic race which should be interesting. We also have a nice interesting exhibition of the automobiles, both two-wheelers as well as the four-wheelers, and we hope to garner a lot of excitement and enthusiasm from all of you. Okay, this is just, you can say, a drop in the ocean. It's just a starting point, and we want this Context Era, it's going to be a series of let us say festivals over the coming years. The Context Era is going to be the brand name, and especially in the Konkan region, it's something like we intend to create a technology revolution in lines with the vision of our esteemed chairman, sir. And I would not take much time, and I really hope you all enjoy yourself and learn a lot. आजचा जो इव्हेंट आहे हा खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, कारण का ह्या सिरीज जसं CEO सरांनी सांगितलं, ही सिरीज कंटिन्यू प्रोसेसमध्ये असायला पाहिजे. मुलांनी इनोव्हेशन, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नवीन नवीन घडवलं पाहिजे, आणि थ्रूआउट म्हणजे प्रत्येक वेळेचा उपयोग त्यांनी आपल्याला इनोव्हेशनसाठी केला काय. मग लास्ट टाईमला आपण बघितलं, आपली मुलं भरपूर इनोव्हेटिव्ज आहेत, नवीन नवीन शोध लावतात, नवीन नवीन प्रयत्न करत असतात. तर आपण गो कार्टमध्ये बघितलेलं आहे किंवा इतर एक्झिबिशन बघितलेलं आहे, सायन्स एक्झिबिशनमध्ये बघितलं आहे. असे प्रयत्न तुम्ही कंटिन्यू करत राहायला पाहिजे. जिथं आपण काम करतो तिथं 100% योगदान देण्याचा आपला प्रयत्न पाहिजे. मग तो अभ्यास असो, कुठली स्पर्धा असो किंवा कुठला इव्हेंट असो, देईन तर ते 100% देईन. म्हणजे आणि दुसऱ्याची द्वेष न करण्यापेक्षा आपण जे काय करणार ते चिकाटानं, जिद्दीनं, ईर्ष्येनं करायचं. ते द्वेषानं करायचं नाही, कोणाचा द्वेष करून करायचं नाही. मी काय बघायची स्पर्धा कोणासाठी करायची, जी स्पर्धा आपण करणार ही स्वतःसाठी करायची. मी भोसले साहेबांना हेही सांगेन की भोसले साहेबांनी जो प्रत्येक गोष्टीत हे इव्हेंट करतायत, प्रत्येक जे करतायत, हे त्यांना हौस म्हणून नाही किंवा आपलं कॉलेज मोठं व्हावं, आपला ॲडव्हर्टाईज व्हावी, आपली प्रसिद्धी हवी असे नाही. आपल्या समाजातील मुलाला, आपल्या भागातील मुलांना ह्यांनी हे जर उभं केलं नसतं तर तुमची आमची जी मुलं आहेत ह्यांना एवढं चांगलं स्वप्न बघायला मिळालं नसतं, चांगलं शिक्षण बघायला मिळालं नसतं. मी आपल्या या चांगल्या सुंदर इव्हेंटला मला तुम्ही सहभागी करून घेतला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाची जिथं तुम्ही सहकारी म्हणून जिथं हाक माराल तेव्हा आपला सेवक आपल्याशी निश्चितपणे सेवेला हजर होईल.
म्हाज्या वांगडा हर्षाली आनी कश्मीरा हे दोग जाणां आसात जे तुमकां ह्या जे हांगासर कितें कितें कॉम्पिटिशन चालू आसा तेका इंट्रोड्यूस करतले आनी वेगवेगळे जे इव्हेंट आसा ते तुमच्या मुखार आमी आयज दवरतले. I am Harshali Alve and we are at the Context Era of organized by Yashwantrao Bhosle Institute of Technology, and we are present at the Context Era debate competition present over here. So they say engineers don't speak much, but well, they forgot about the students who are participated in Context Era debate competition where words fly faster than the code compiled. Debate is one of the most powerful expression, human expression, where logic meets language, where facts meet conviction, and here the students present over here, they are not just arguing about the topic, they are also building their communication skills, which will not only help them to better engineer, but it will also help them to become a better leader. So the topic chosen for today's debate competitions are intersection of the technology, the current affairs and the ethics, and one topic, two sides. We are at the Context Era's debate competition. Hi, this is Kashmira Desai here at Context Era 2026, organized by Yashwantrao Bhosle Institute of Technology. Now, be quick. What is the SI unit of frequency? What are inorganic compounds? If your hands just flew up, then you might want to be in here, since this is the technical quiz of Context Era, where students from all over have come to test their skills in physics, chemistry and mathematics. Now, what separates a good quiz from a great one? It's not just how much they know, but how fast can they retrieve it and apply it under pressure. For the contestants, however, as the questions flash on the screen and that glimmer of recognition which they see and the answer clicks comes with deep understanding only. So, minds sharp, buzzers ready, let the battle of brilliance begin. I am not even going to enter in this room because this gives me the creeps. This is the horror escape room prepared by the Context Era. Enter at your own risk. There is a saying, if you are the smartest person in the room, then you are in the wrong room. And today Context Era has made sure that every person here is in the right room. Since we have organized a seminar and panel discussion on natural farming by Dr. Vilas Sawant, and what he will bring here is what no textbook can offer, which are personal success stories, failures and breakthroughs, which will stay after the audience, after the discussion and after the festival as well. Knowledge shared is knowledge multiplied, and here it's being multiplied by hundreds. न वापरण्याचे संधी या नॅचरल फार्मिंगमध्ये आहे. अँड इन रिज्युमिनेट्स ऑफ सॉइल हेल्थ, लाईव्हस्टॉक सस्टेनेबिलिटी, जे देशी गाय. Look around these rooms. We might see a lot of people with their laptops and energy drinks, but in about 24 hours, this will be the birthplace of the thing that didn't exist this morning. That's the magic of the hackathon. The hackathon is a marathon for hackers, but let's be real, it is also a marathon of endurance, brilliance and collaboration. How many energy drinks one human can consume? How quickly you recognize the person sitting next to you has exactly the same thing you are missing. A hackathon is a fast-paced, high-energy event where
Individuals or teams solve a specific problem and build a working prototype within a limited amount of time frame. At Contextera, over 45 teams are battling for the clock, the bugs, and the conflicting ideas of each other, all in the name of innovation. The clock is ticking, the code is following. Let's see what the Contextera's brightest mind can be. Every great invention was once just a project. The electric car, the internet, the telephone. It all began where these students stand today, with a concept, a team, and the courage to build something and let it be judged. Contextera's project competition is the heart of this entire festival. This is where months of research, late-night debugging sessions, and painstaking prototyping all come down to a single presentation in front of the evaluators who know exactly what they're looking for. These aren't just projects, these are the beginnings of careers, companies, and perhaps even industries. जशें तुमी जाणा की आमी ओदोळच्यान सावंतवाडी हांगासरल्या BKC इन्स्टिट्यूटान आसा आनी हांगासर वेगवेगळे कॉम्पिटिशन्स चालू आसा ते कवर करत आसा आनी वेगवेगळे कॉम्पिटिशन्स तुमच्या मुखार दवरता वेगवेगळे स्टॉल्स आमी तुमच्या मुखार दवरले. म्हाज्या वांगडा आसा सर्वेश होबळे जो आमचो गोंयचो तो हांगासर ह्या कॉम्पिटिशना खातीर येयला. जाणून घेवया तेजें रिएक्शन आनी कित्याक तो हांगासर येयला ते. सर्वेश म्हाका सांग तूं हांगासर कित्याक येयला आनी कितें तुजो एम कितें आसलो आनी कशें कितें येयलो? सर आमकां सर एक तो राणे सर म्हणून आहा सर तेणें आर्यन राणे तेणें आमकां इनवायट केलें सर तुमी पार्टिसिपेट करा म्हणून कित्याक तुमचो प्रोजेक्ट खूब बरो जाला म्हणून. सो आमी येयलो तेणें ताका कॉन्टेक्ट केलो संदेश कडालगेकराक आनी तेणें मागीर म्हाका सांगलें की मागीर आमचोय प्लॅन जालो सर आमी हांगा पार्टिसिपेट करया म्हणून. सो मागीर आमी रेजिस्ट्रेशन बीन सगळें केलें आनी मागीर लास्टाक सर बिकॉज इट इज नॉट अ रोड लिगल व्हेहिकल सो आमी सर ती टो करून हाडला टोवींग सर्विसी कडल्यान. सो सर हांगा मागीर पार्टिसिपेट केला सर आतां जजीस बीन येतले आनी सर पळोवया सर कशें कितें जाता. ऑल द बेस्ट तुका. कितें एक्सपेक्टेशन आसा तुका? सर हांगासर बाकीचे कडेन भोंवलो तूं? हय सर भोंवला सर. सगळ्यान व्हडलो सो प्रोजेक्ट म्हणटा तो आमचोच दिसता सर मातसो पण बाकीच्यांचो सर मातसो इनोवेटीव आहा खूब तसो धाकटे आसा बट खूब इनोवेटीव आहा. आमचो सर तसो मातसो व्हडलो आसा. कितें यूज ह्या गाडयेचो एक्झॅक्ट आसा? सर ड्युरींग फ्लड टायम्स आमकां सर न्यूजार दिसता की फ्लड्स येता जावं लोकांक स्ट्रँडर्ड इंडिविज्युअल सर रेस्क्यू करपाक त्रास जाता. इवन सर फूड सप्लाय करपाक ऑर मेडिकल सर तांकां पावोवपाक सर व्हेरी डिफिकल्ट बिकॉज सर आमचे लँड व्हेहिकल्स जे आसता ते लिमिटेड टरेनाचेर आसता सर. सो ते सर शिरकता आनी मागीर बोटूय सर शॅलो वॉटरान चलना सर. दीस इज अ एम्फिबियस व्हेहिकल वीच कॅन रन ऑन लँड एज वेल एज ऑन वॉटर सर. So which easily can cross the shallow debris and marshes. Step inside and you will quickly realize that this is not just an exhibition but a glimpse into the future. At Contextera's Tech Expo is where students stop being spectators and start being investors. Every project here started as an idea. The sheer range of projects here displays the amount of engineering diversity in this institution. Innovations are not always born in Silicon Valley. Sometimes they start right here. माझं नाव सम्यक लक्ष्मण कदम. मी भोसले नॉलेज सिटीमधला विद्यार्थी आहे. मेकॅनिकल सेकंड इयर इंजिनिअरिंग. आम्ही मागच्या वर्षी एक इव्हेंट GKDC इव्हेंट आहे. हा GKDC हा नॅशनल इव्हेंट आहे गोकार्ट डिझाईन चॅलेंज. त्याचा 13वा सीझन होता. सो आम्ही त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेला. आमची फर्स्ट इयर टीम फॉर्म झाली. आमच्या फर्स्ट इयर टीममध्ये सध्या तर आमचे कपिल मळगावकर आणि एक मनीष मनेरेकर हे दोन इकडचे पास आउट स्टुडंट आहेत. त्या दोन पास आउट स्टुडंट आमचा इंटरव्ह्यू वगैरे घेतला. त्यामध्ये 25 स्टुडंट्स सिलेक्ट केले त्यांनी.
त्या 25 सिलेक्ट्समध्ये मी एक मेंबर आहे. मी त्या चॅसिस डिपार्टमेंटमध्ये मी काम केलं आहे. सो आम्ही ह्याच्यामध्ये पूर्ण ओव्हरऑल हे डिझाईन केलं आहे आणि त्याचं मॅन्युफॅक्चर आम्ही सर्वांनी टीम वर्क सगळे केलेलं आहे. आणि आलीच 21 फेब्रुवारीमध्ये आमच्या तिथे कोयंबतूरला हा इव्हेंट होता. सो आम्ही तिथे पार्टिसिपेट केलेलं आणि पूर्ण आम्ही ऑल इंडिया 13th रँक आम्ही तिथे प्लेस केली. तिथे सी व्ही कॅटेगरी आणि ई व्ही कॅटेगरी होती. तो आमची सी व्ही कॅटेगरी होती आणि सी व्ही कॅटेगरीमध्ये मोस्टली 88 कार्ड्स होते. 88 कार्ड्सपैकी आम्ही 13th रँक ओव्हरऑल आलो. त्यामध्ये काही डायनॅमिक इव्हेंट्स होते. डायनॅमिक इव्हेंट्समध्ये आम्ही ॲक्सिलरेशनमध्ये 7th रँक आलो. स्किडपॅडमध्ये आम्ही 8th रँक आलो आणि ऑटोक्रॉसमध्ये 11th आम्ही रँक आलो. सो आमची फर्स्ट अचिव्हमेंट होती. सो आम्हाला खूप प्राऊड वगैरे वाटतं आहे. माझं नाव विशाल अनिल गवस आहे. मी आस्था कम्प्युटर शॉपमध्ये काम करतो आहे आणि इथं आम्ही सेलसाठी स्पेसिफाईड लॅपटॉप डेमोला लावले आहेत. लॅपटॉपचा तुम्ही लाईव्ह डेमो घेऊ शकता. इथं सगळ्या प्रकारच्या ऑल कंपनीजमध्ये लॅपटॉप आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि स्पेसिफाईड तुम्ही लाईव्ह डेमोसाठी मुलं येऊन चेक करू शकतात जो काय असेल तो. आम्हाला इथं येण्याचं कारण म्हणजे इथं मेन म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे इथं मोस्ट ऑफ लॅपटॉपचा जास्तीत जास्त वापर केला जातो. त्यामुळे आम्हाला जे एवढे गेमिंग लॅपटॉप्स आयदर मुलांच्या शिक्षणासाठी यूज असलेले लॅपटॉप आपण इथं दाखवतो डेमोला. आणि लाईव्ह एक्सपिरियन्स देण्यामागचं आहे की मुलं चेक करून फिजिकली जो लॅपटॉप आहे त्यांना जो काय आवडेल तो त्या प्रकारे घेऊ शकतात. आशिष राज परेरा, कॅथलिक अर्बन ब्रांच हेड ऑफिस सिनियर मॅनेजर आणि माझ्यासोबत आहेत माझे सिनियर मॅनेजर मायकल आल्मेडा. तर आम्ही सकाळपासून बघतो इकडे टेकचं कॉम्पिटिशन चालू आहे. वेगवेगळे इकडे पार्टिसिपंट्स येतात. काय वाटतंय, काय सांगाल याविषयी? आम्ही इथं ॲड दिलेली आहे संस्थेकरिता आणि सकाळपासून मुलं येतात इथे, इन्क्वायरी करतात आणि जात आहेत. आमच्या इथे कॅथलिक अर्बनमध्ये बरेचसे आम्ही डिपॉझिटचे ठेवी आहेत, कर्ज आहेत, त्या संदर्भात सुद्धा माहिती मुलांना दिली. इथं मुलं शिक्षण घ्यायला येतात. त्यामुळे मुलांना एज्युकेशनबद्दल थोडीशी एज्युकेशन लोन त्याबद्दल माहिती त्यांना बरं. दुसरी गोष्ट म्हणजे मुलं येतात ती गाड्या वगैरे घेऊन येतात, त्यामुळे 2 व्हीलर्स लोन वगैरे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बचत ठेवण्याच्या संदर्भात सुद्धा त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. मी राजशेखर पाटील आहे. मी CEO आहे सॉफ्टमस इन्फो प्रायव्हेट लिमिटेड कंपनी बेळगाव. आणि आम्ही इथे आज आमच्या कंपनीच्याबद्दल जे काही आम्ही सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो त्याच्याबद्दल आम्ही इथं सांगण्यासाठी आलेलो आहे. आणि सर्वप्रथम म्हणजे आमची एक कंपनी बेळगावमध्ये एक अग्रसेर कंपनी आहे. ती सगळ्यात जुनी कंपनी आहे. आमच्या कंपनीचा जो प्रोडक्ट आहे, आम्ही कंपनी काय करतो की प्रत्येक सॉफ्टमस जे आहे इंडस्ट्री म्हणा किंवा फार्मा म्हणा किंवा मोबाईल ॲप किंवा सायंटिफिक प्रोजेक्ट्स ह्या सगळ्यांना आपण सॉफ्टवेअर बनवून देतो. तर ही आमची कंपनी गेले जवळजवळ 15 वर्षापासून बेळगावमध्ये सर्व्हिस देत आहे. आणि नेक्स्ट काय झालं की कोविडनंतर कंपनीचं जे काय पण आता आमचे प्रोडक्ट्स आहेत ते NEP प्रमाणे नॅशनल एज्युकेशन पॉलिसीप्रमाणे प्रत्येक कॉलेजमध्ये इंटर्नशिप आणि वर्कशॉप्स हा एक सेकंडरी डिव्हिजन आम्ही आमच्या कंपनीतर्फे काढलो आहे. आणि काय झालं आहे की ह्या माध्यमातून आम्ही प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत जे प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे आहे कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगमध्ये आम्ही त्याला लाईव्ह जे काही आमच्या कंपनीमध्ये प्रोजेक्ट्स आहेत ते आम्ही त्यांना पुराणा काय करतो, आम्ही ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो इन द फॉर्म ऑफ इंटर्नशिप. त्याला आपण काय जे मुलांना जॉबमध्ये म्हणा किंवा हायर एज्युकेशनमध्ये पण हेल्प होऊ शकतं आहे. माझं नाव अमृत सायनाकर आणि मी टेक्निकल डिपार्टमेंटमध्ये सॉफ्टवेअर्ससाठी सपोर्ट देतो. ओके, तर आमचे काही ठराविक सॉफ्टवेअर्स आहेत फार्मास्युटिकल इंडस्ट्रीसाठी. तर आपण फार्मास्युटिकलमध्ये होलसेलर डिस्ट्रीब्युटर, रिटेल डिस्ट्रीब्युटर आणि मेडिकल हॉस्पिटल्स जे काय आहेत त्याच्यासाठी आपलं इन्व्हेंटरी आणि अकाउंटिंग सॉफ्टवेअर आहे. तर त्याच्यासाठी आम्ही नवीन इम्प्लिमेंटेशन जे आता इंटर्न्स आपल्याकडे जॉईन होतात त्या इंटर्न्सच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडूनच टास्क डेव्हलप करून जे काही आता ट्रेंडिंगमध्ये जे आहे AI, मशीन लर्निंग यासारखे जे कॉन्सेप्ट्स आहेत ते आम्ही ह्याच्यामध्ये एक्झिस्टिंग सॉफ्टवेअरमध्ये इम्प्लिमेंट करत आहोत.
There's something universally thrilling about the machines that move. We are at the Context Era Auto Show, where mechanical brilliance meets the open track, where the students who have spent months in fabricating, calibrating and fine-tuning finally get to let their creation loose. Auto Show is not just the display, it is the demonstration. Each vehicle is designed with the purpose, tested for performance and to prove the point that right knowledge and enough persistence, we can almost build anything. This is not just the engineering, this is the engineering in motion, which is very spectacular. माझं नाव अरमान जुबिन खान आहे. मी 3rd इयर मेकॅनिकलमध्ये आहे. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये शिकतो आहे आता. आणि आज आमच्या इथे ऑटो शो आहे, जिथे बाईक्सचं एक्झिबिशन ठेवणार आहे आम्ही. आणि त्या साईडला ऑटो एक्सपो म्हणजे जे शोरूमचे बाईक्स आहेत ते लावलेले आहेत, आणि इथे मॉडिफाईड बाईक्स असतात ते लावलेले आहेत. सो आताच्या वेळी जजिंगचं हे चालू आहे. आता वेगळे कॉम्पिटिशन्स ऑर्गनाईज झाले आहेत, जसं की सेमिनार्स आहेत, वेबिनार्स आहेत, त्याच्यानंतर पॅनल डिस्कशन्स, डिबेट कॉम्पिटिशन, त्याच्यानंतर टेक्निकल क्विज 11-12च्या मुलांसाठी स्पेशली आहे ते टेक्निकल क्विज. त्याच्यानंतर एक हॅकेथॉन म्हणून आहे, जे की 28 आवर्ससाठी असणार आहे. म्हणजे कंटिन्यूस 28 आवर्स ते म्हणजे एक टायटल देणार, त्यांना एम देणार, त्याच्यावर त्यांना प्रॉब्लेम सॉल्युशन द्यायचं आहे. सो ते 28 आवर्सचं कॉम्पिटिशन आहे. त्याच्यानंतर नॉन टेक्निकल इव्हेंट्स आहेत, जसं की हॉरर रूम आहे, त्याच्यानंतर एस्केप रूम आहे, स्क्विड गेम आहे. स्क्विड गेम मोस्ट लोकांना माहीत असेल, वेब सिरीज आहे, त्याच्यावरून एक गेम बनवला आहे. त्याच्यानंतर BGMI, फ्री फायर्स, असे अनेक नॉन टेक्निकल इव्हेंट्स पण आम्ही ठेवले आहेत. माझं नाव चिन्मयी मिलिंद चव्हाण. मी TECमध्ये आहे. मुलांना फायदा होईल एकदा टीमवर्क, स्किल्स बिल्ड, असे खूप सारे फायदे आहेत. आणि हा आमचा नॅशनल लेवल टेक्निकल फर्स्ट इव्हेंट आहे. आणि आमच्या सरांनी तर सांगितलं आहे, कर्नल सरांनी, ही सिरीज आमची चालू राहणार आहे यापुढे. तर त्यामुळे असे नवीन आम्ही प्रोजेक्ट्स वगैरे करत राहणार आहे. हॅकेथॉनमध्ये मी व्हॉलेंटियर आहे, परत प्रोजेक्ट कॉम्पिटिशनमध्ये पण व्हॉलेंटियर आहे. त्याच्यामुळे तरी तेच 2 इव्हेंट्स बघितले आहेत मी. खूप छान प्रकारे झालेत, खूप चांगला रिस्पॉन्स आहे. 38+ टीम्स आहेत आमच्याकडे हॅकेथॉनमध्ये आता, आणि 40+ टीम ह्याच्यासाठी आहेत प्रोजेक्ट कॉम्पिटिशनसाठी. माझं नाव सई मनीष धांडे. मी ह्या कॉलेजमध्ये डिग्री करते, 2nd इयरला आहे, कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग करते आहे. मुलं आता एकतर बाहेरून खूप आम्ही मार्केटिंग केली, त्यामुळे बाहेरून मुलं आली, त्यांना एक वेगळा एक्सपिरियन्स मिळेल की बाहेरच्या जगात जे कॉम्पिटिशन्स चालतात त्याचं कसं वर्किंग होतं. आणि मेनली आमचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांना पण एक अनुभव मिळेल, एक्सपिरियन्स मिळेल की बॅकग्राऊंडला जे वर्क चालतं किंवा पुढे जाऊन त्यांना मॅनेजमेंट वगैरे कशी करायची आहे. आपण म्हणजे प्रोग्राम बघतोच, पण त्याच्या बॅकएंडला काय चाललेलं असतं हे कोणाला माहिती नसतं. आणि बाकी इथे जे आता आलेत त्यांना एक वेगळा एक्सपिरियन्स मिळणार आहे नवीन, आणि प्लस ते नवीन काहीतरी शिकणार आहेत. कोण हरतील, जिंकतील, पुन्हा त्यांना मग आणि उत्सुकता येईल पुढे की जे जिंकणार आहेत ते उत्सुकता येईल, आणि जे हरलेत ते काहीतरी शिकतील आणखी. त्यामुळे आणि ही सिरीज चालू राहणार आहे, त्यामुळे पुन्हा येत राहतील इकडे. मेन थीम ही होती की एन्व्हायरमेंटवरती जे डेव्हलपमेंट आहे, जे होतं आहे ते पर्यावरणासोबत राहिलं पाहिजे, जे डेव्हलप होतं आहे ते. सो बाहेरून जे आले जसे प्रोजेक्ट कॉम्पिटिशन्स आहेत त्यांना टॉपिक्स पण तेच आहेत की तुम्ही एन्व्हायरमेंटशी रिलेटेड त्याला डेव्हलप करायला असं काहीतरी जे सस्टेनेबल असेल ते करा. म्हणजे आउट ऑफ द बॉक्स आपण पुस्तकातलं शिकतोच आहोत, पण ते आपण रिअल वर्ल्डला डेव्हलप करण्यासाठी काय करू शकतो ह्याच्यावरती ते प्रॅक्टिकली वर्क होईल ना, तर त्यांना जास्त प्रॅक्टिकल नॉलेज मिळेल. आणि थिअरी काय रट्टा मारूनही होते, पण ती प्रॅक्टिकल तर अप्लाय करता आलं पाहिजे, इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे. सो ते एक चांगला एक्सपिरियन्स मिळेल सगळ्यांना. Ladies and gentlemen, what we are about to experience today is what happens when mechanical engineering, electronics and sheer competitive spirits collide on a racetrack. Welcome to the Comtex Era Robo Race competition. These are not remote control toys. These are students built autonomous and semi-autonomous robots which are designed from ground to navigate through the
smarter and faster than every other machines in the race. That means some students have spent weeks, sometimes months, designing the robots for exact this moment. A robo race is deceptively complex. Robot must sense its environment, handle obstacles, maintain the speeds, all without human inputs during the race. So watch the robots take their positions. Some robots might blaze through, some will hesitate through the corners, some will amaze everyone. 3, 2, 1, the Context Era robo race has begun. We're at the heart of technical labs here at Bhosle Knowledge City, where one of the most mentally challenging events is currently underway. This is Blind C. And coders here are given a complex pattern or a logical algorithm and have to build a complex program without ever seeing their screens. In a world where developers rely on autocorrect and real-time debugging, Blind C strips it all away. They have to rely on their own logical abilities and build a program which would do it all. One mistake or a missed semicolon could cost the entire computation when the screens are finally turned back on. We're live at the heart of Context Era, where the technical precision of engineering meets the high-energy campus life. When the hackathons and RoboRace are in full swing, we have two events which have everyone, from coders to visitors, completely hooked. Balance and Place the Bottle and Guess Mania. While it sounds simple, under pressure and extremely critical moments, split-second thinking is what counts. So get ready to experience the magical fun of fun games here at Context Era. Congratulations to all. Again, I am saying always, I am saying the winning and the losing is not the matter. So matter is what we have learned through the platforms like this. So these are the platforms to learn so many things like teamwork, like resilience, like critical thinking, innovative thinking. So many things we learn through such platforms. That is very, very important, and I hope you have learned so many things from this particular platform. Context Era has been a nice, interesting event, and I am quite excited and thrilled to see the participation from everybody, in our students as well as the students who have come from outside. I again extend a very warm, I'll not say welcome exactly, but then to all the students who have come here from the outside. I really wish you enjoyed your stay here. We will continue this series. Context Era is going to be the series which we'll have, and next year we will be doing it at a much larger scale, and we would maybe have a screening round, maybe an online screening round before we have the major event. So we have planned something like that.